तर आज आपण पनीर बिर्याणी बनवणार आहोत। रेस्टॉरंटपेक्षा ही चविष्ट पनीर बिर्याणी घरी कशी बनवायची ते पाहणार आहोत। अगदी तुम्ही बाहेरून आणणं विसरून जाल एवढी चविष्ट बिर्याणी तुम्ही घरी बनवू शकता आणि अप्रतिम चवीला लागते। साधी सोपी रेसिपी आहे। तर बघू शकता तुम्ही अगदी ह्या बिर्याणीचा ना पूर्ण दाना दाना मोकळा मोकळा असा झालेला आहे। तर ही बिर्याणी कशी बनवायची आहे ते आपण स्टेप बाय स्टेप पाहणार आहोत। अगदी कोणीही सहज बनवू शकेल, अगदी सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे। तर बाहेरून आणणं विसरून जाल एवढी ही बिर्याणी चविष्ट लागते। घरी पाहुणे येणार वगैरे असेल तर काय बेत बनवावं समजत नसेल तर हा पनीर बिर्याणीचा बेत एकदा नक्की बनवून बघा, सर्वांनाच खूप आवडेल। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया बिर्याणी। तर बिर्याणी बनवण्यासाठी बघा इथे मी 2 कप बासमती तांदूळ अर्धा तास भिजत ठेवले होते पाण्यामध्ये। अगदी जुना असतो ना बासमती तांदूळ तो घ्यायचा, म्हणजे त्यामुळे काय होतं बिर्याणी आपली मस्त दाणा दाणा मोकळा मोकळा होतो आणि पांढरी शुभ्र होते। आता हे जे पाणी आहे ते आपण काढून घेणार आहोत। जास्त वेळ भिजवायचं नाही, तांदूळ फक्त अर्धा तास भिजवायचा। आता मोठ्या कढईमध्ये मी पाणी गरम करत ठेवलेलं आहे, त्यामध्ये घालायचं 1 चमचा मीठ। मीठ थोडं जास्तच घालायचं म्हणजे त्या तांदळाला खूप छान मीठ लागतं। आणि 2 इथे हिरव्या वेलच्या घातलेल्या आहेत, 5 काळ्या मिरी घेतलेल्या आहेत, 3 लवंग घेतलेले आहे, सोबतच एक तेजपत्त्याचं पान घेतलेलं आहे। हे खडे मसाले घातल्यामुळे काय होतं आपल्या राईसला खूप छान टेस्ट येते। सोबतच एक छोटा तुकडा दालचिनीचा घातलेला आहे आणि 1 चमचा आपण इथे तेल घालतोय। तेलामुळे जे आहे ना आपले राईस जो आहे बासमती तांदूळ तो मस्त असा मोकळा मोकळा होतो आणि पांढरा शुभ्र होतो। आता पाण्याला उकळी आल्यानंतर आपण यामध्ये जे तांदूळ भिजत ठेवले होते ते घालून घ्यायचे आहेत आणि थोडं हलक्या हाताने मिक्स करायचं आहे, फास्ट नाही, कारण आपण हे तांदूळ भिजवलेले आहेत तर दाणे तुटू शकतात। त्यामुळे अगदी हलक्या हाताने याला मिक्स करायचं आणि लक्षात ठेवा फक्त अर्धा तास तांदूळ भिजवायचे, जास्त नाही। आता तांदूळ शिजतंय तोपर्यंत बघा इथे मी पाव किलो पनीर घेतलेलं आहे। याचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेले। याला आपल्याला थोडेसे मसाले लावून घ्यायचे आहेत। तर पाव चमचा एवढीच हळद लावलेली आहे, पाव चमचा लाल मिरची पावडर लावते आहे, सोबतच पाव चमचा आपण इथे धने पावडर घालतो आहे, सोबतच पाव चमचा आपण इथे गरम मसाला घालायचा आहे किंवा बिर्याणी मसालाही घालू शकता, पण गरम मसाल्याची टेस्ट खूप छान लागते। आणि चवीनुसार थोडंसं पाव चमचा एवढंच मीठ घातलेलं आहे। आता हे सर्व साहित्य पनीरला चांगलं मस्त असं चोळून घ्यायचं आहे आपल्याला। यामुळे काय होतं सर्व मसाल्यांचा जो टेस्ट आहे ते पनीरमध्ये छान उतरते, त्यामुळे हे स्टेप करायला विसरू नका। तर बघा पनीरला सर्व मसाले लावून घेतलेले, त्याला 5 मिनटं आपण साईडला ठेवूया। तोपर्यंत आपले तांदूळ शिजत ठेवले होते ते बघा मस्त अशी उकळी आलेली आहे। आता याला आपल्याला 80% पर्यंत शिजवून घ्यायचं आहे। तर बघा आपण तांदूळ चेक करूया, असा पटकन तुटला गेला पाहिजे म्हणजे आपला तांदूळ शिजला गेला आहे। 80% कुक झाला, ओव्हर कुक करायचा नाही आपल्याला। आता हे आपण एका चाळणीमध्ये काढून घ्यायचं। तर एखाद्या भांड्यावरती आपण अशी चाळण मोठी ठेवायची जाळी आणि त्यावरती आपण हे राईस जो आहे काढून घ्यायचा आहे। यामुळे काय होतं जे एक्स्ट्रा पाणी वगैरे असेल ते निघून जातं आणि मस्त अशी वाफ निघून गेल्यामुळे आपला तांदूळही मस्त राईस आहे मोकळा मोकळा होतो। आता यामध्ये जे खडे मसाले दिसत आहेत ते तुम्हाला काढूही शकता किंवा आवडत असेल तर तसेच राहिले तरी चालेल। मी ना मध्ये मध्ये दिसत आहेत ते मी काढून घेते आहे आणि हा आपण राईस असाच मोकळा ठेवून द्यायचा आहे। तोपर्यंत पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घेतले आणि यामध्ये थोड्याशा काजू घातलेल्या आहेत, मी तळून घेणार आहे। ऑप्शनल आहे, बिर्याणीमध्ये नाही, पनीर बिर्याणीमध्ये नाही घातलं तरी चालेल, पण छान टेस्ट लागते काजूमुळे, त्यामुळे मी घातलेले आहेत। तर काजू थोडेसे आपण मस्त अशा लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहोत। आता काजू बघा आपल्या भाजले गेले आहेत, तर मी काढून घेते आणि त्यानंतर याच तेलामध्ये मी ना 2 लांबट असे कांदे कापून घेतलेले आहेत। हे कांदे आपण चांगले लालसर असे ब्राउनिश होईपर्यंत भाजून घेणार आहोत। त्याला बरिस्ता म्हणतात, ज्यामुळे बिर्याणीची टेस्ट खूप छान लागते आणि बिर्याणीमध्ये हे घातलेच जातात। असं तुम्हाला रेडीमेडही मिळतात, तेही तुम्ही वापरू शकता। आणि कमी तेलामध्ये आपण मस्त हे भाजून घेणार आहोत, थोडा वेळ लागतो, पण बघा मस्त असे ब्राऊन झालेले आहेत कांदे। तर आता हा कांदाही आपण काढून घेऊया आणि सेम पॅनमध्ये आपण थोडंसं तेल अजून घालूया, साधारण 2 चमचे एवढं तेल घालते आहे आणि यामध्ये घालूया 1 मोठा चमचा भरून तूप। तुपामुळे बिर्याणीला खूप छान टेस्ट येते। आता यामध्ये आपण घालणार आहोत पनीर, जे आपण भाजून घ्यायचं आपल्याला थोडंसं, यामुळे मस्त असा क्रंच येतो पनीरला आणि बिर्याणीमध्ये मस्त टेस्ट येते त्या पनीरची।
तर हलक्या हाताने फक्त मिक्स करत आपण हे भाजून घेणार आहोत। बघा मस्त कलर छान दिसतोय। मॅरिनेट केल्यामुळे काय होतं, पनीरला पूर्ण व्यवस्थित मसाले लागतात आणि जेव्हा आपण बिर्याणी खातो ना तेव्हा ते फिके फिके लागत नाही। त्यामुळे ही स्टेप करणं गरजेचं आहे। नाही केला तर तुम्हाला जर असं आवडत असेल कच्चा पनीर तरी तुम्ही घालू शकता भाजीमध्ये। तर आता हे पनीर भाजला गेला आहे, मी काढून घेते आणि जे आता हे तेल उरलेलं आहे त्याचाच आपण वापर करणार आहोत, कारण यामध्ये पूर्ण जे मसाल्यांचा फ्लेवर उतरलेला आहे। तर यामध्ये खडे मसाले परत घालणार आहोत। एक दालचिनीचा तुकडा घालते आहे, एक तेजपत्ता मी घातलेला आहे, सोबतच 2 हिरव्या वेलच्या घेतलेल्या आहेत आणि एक काळी वेलची घालायची आहे। 1 चमचा घालूया जिरं। जे खडे मसाले असतात ना त्यांचा चव आणि स्वाद मस्त येतो बिर्याणीमध्ये, तर हे नक्की घाला। थोडंसं हलकंसं भाजून घेतल्यानंतर यामध्ये 2 कांदे मी एकदम बारीक कापून घेतलेले आहेत ते घालायचे आहेत। कांदाही आता मस्त असं आपण भाजून घेणार आहोत। तर बघा हलका एकदम थोडासा असा ब्राऊन थोडासा होईपर्यंत आपण हा भाजून घेणार आहोत, कारण यामध्ये पूर्ण जो मसाल्यांचा फ्लेवर उतरेल ना कांद्यामुळे, त्यामुळे आपल्या कांद्यामध्ये आपल्या बिर्याणीला खूप छान टेस्ट येणार आहे। तर थोडंसं परतल्यानंतर कांदा यामध्ये ना 1 चमचा मोठा भरून मी आलं लसूण पेस्ट घालते आहे। आलं आणि लसूण मी अर्धा इंच आलं आणि 5-6 लसणाच्या पाकळ्या किसून घेतल्या होत्या, तुम्ही पेस्टही घालू शकता। तर थोडंसं परतल्यानंतर 2 टोमॅटोची पेस्ट करून घालायची आहे। यामुळे काय होतं, जी ग्रेव्ही आहे ना छान होते दाटसर अशी। तुम्ही बारीक कापून घातलात तर असं वेगळं वेगळं त्याला छान बाइंडिंग येत नाही, त्यामुळे टोमॅटो शक्य होईल तर पेस्ट करूनच घाला। आता हे व्यवस्थित आपण भाजून घेतलेलं आहे। तर या टोमॅटोला शिजण्यासाठी 5 मिनटं आपण झाकून ठेवणार आहोत, एकदम लो फ्लेमवरती ठेवायचं। तोपर्यंत आपण इथे पाव कप दही घेतलेला आहे, त्यामुळे मध्ये आपण घालणार आहोत पाव चमचा हळद, एक मोठा चमचा भरून मी लाल मिरची पावडर घालते आणि 1 चमचा भरून मोठा धने पावडर घालायची आहे। मसाले या दह्यामध्ये घातले की छान टेस्ट येते आणि सोबतच 1.5 चमचा इथे मी बिर्याणी मसाला घालते आहे। बिर्याणी मसाला नसेल तर मग एक अर्धा किंवा 1 चमचा तुम्ही गरम मसाला घालू शकता। अर्धा चमचा इथे मी कसुरी मेथी घालते। कसुरी मेथी ना मी तव्यावरती थोडीशी अशी गरम करून कुस्करून घेतलेली आहे, त्यामुळे ती पावडरसारखी दिसते। आता हे मसाले व्यवस्थित आपण दह्यामध्ये मिक्स करणार आहोत। असं केल्यामुळे काय होतं, आपल्या बिर्याणीला छान टेस्ट येते। तर हे मी जे टिप्स सांगते ते नक्की फॉलो करा। तर हे बघा पेस्ट थोडी घट्टसर झाली आहे मसाले घातल्यामुळे, त्यामध्ये अगदी 2-3 चमचे एवढंच पाणी घालायचं आहे, जास्त नाही, कारण या बिर्याणीमध्ये आपण आता पाण्याचा अजिबात वापर करत नाही आहोत। असंच वाफेवरती आपण शिजवणार आहोत, फक्त 2-3 चमचे पाणी घालायचं आहे, जास्त नाही। आता बघा इतकं पातळसर अशी आपली पेस्ट झालेली आहे। आता आपण टोमॅटो आणि कांदा शिजला आहे की नाही ते पण चेक करूया। तर मस्त असा टोमॅटोची पेस्टही छान अशी शिजली गेलेली आहे आणि कलरही बघा खूप सुंदर आलेला आहे। त्यानंतर आपण ही जे दहीमध्ये मसाले परत मिक्स करून घेतले होते ते घालून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि हे फटाफट मिक्स करत जा, नाही तर ते दही फाटलं तर मग टेस्ट येणार नाही आपल्या बिर्याणीला। थोडीशी घालायची आहे कोथिंबीर आणि थोडा घालायचा आहे पुदिना स्वच्छ धुवून बारीक थोडासा चिरून घ्या आणि घाला। मस्त बिर्याणीमध्ये पुदिन्याची टेस्ट खूप छान येते, तर पुदिना नक्की घाला। आता व्यवस्थित सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला। बघा मस्त कलरही खूप छान आलेला आहे आणि असं तेलही छान असं आपल्या ग्रेव्हीला सुटलेलं आहे। त्यावेळेस यामध्ये आपण जे पनीर भाजून ठेवलं होतं ते घालायचं आहे आणि मिक्स करून घेऊया आपण। आता याऐवजी तुम्हाला व्हेज बिर्याणी करायची असेल तर भाज्या मग तुम्ही या ठिकाणी पनीरच्या ऐवजी भाज्याही घालू शकता। आता यामध्ये आपण घालूया चवीनुसार मीठ। तर आपण फक्त पनीर पुरतंच मीठ घालणार आहोत, कारण आपण तांदूळ शिजवतानाही मीठ घातलं होतं, त्यामुळे तांदळाला मस्त मीठ लागलेलं आहे। फक्त आता आपल्याला पनीरला लागेल एवढंच मीठ घालायचं आहे ग्रेव्हीपुरतं। तर आता मिक्स मस्त झालेलं आहे। त्यानंतर याला झाकून आपण फक्त 5 मिनटं एकदम कमी गॅसवरती शिजवून घेणार आहोत। गॅस एकदम लो ठेवायची आहे। तर बघा 5 मिनटानंतर मस्त अशी आपल्या ग्रेव्हीला छान असं तेलाचा तवंग सुटलेला आहे। तर हा जो तवंग आहे तो मी काढून घेते, याचा आपण वापर वरती डेकोरेशनसाठी करणार आहोत, त्यामुळे मी थोडासा तवंग जो आहे तो काढून घेते आहे। तर आता परत आपण याला मिक्स करून घेऊया। मस्त अशी आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे
आणि राईसही आपला तयार झाले, छान असा थंड झालेला आहे. आता आपण पुढे काय करायचं ते पाहूया. तर इथे बघा मी एक मोठी कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आधी आपण जी पनीरची भाजी बनवून घेतली होती त्याचा एक लेअर लावून घेऊया. पनीरचे ना जरा मोठे तुकडे केलात ना तर खाण्यासाठी मस्त लागतात. बिर्याणीमध्ये एकदम छोटे छोटे तुकडे करू नका, थोडे मोठ्या साईजचे चौकोनी तुकडे करा. आणि अर्धी ही पनीरची भाजी आपण नंतर वापरणार आहोत पुढच्या लेअरसाठी. तर इथे मी आता तुम्हाला एकच लेअर लावायचं असेल, कमी करायचं असेल तर फक्त एका वेळेस पूर्ण भाजी घातली तरी चालेल. भाजीला बघा मस्त असा सुगंध सुटलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालूया. परत थोडीशी पुदिन्याची पानं घालायची आहेत, बारीक कापून घेतली आहेत मी. आता यामध्ये आपण जो कांदा फ्राय करून घेतला होता तो घालायचा आहे. मार्केटमध्ये तुम्हाला रेडीमेडही मिळेल, तोही तुम्ही वापरू शकता. आता कांदा घातल्यानंतर आपण जो राईस केला होता त्याचा अर्धा राईस आपण घेणार आहोत. तर बघू शकता राईस आपला मस्त असा मोकळा मोकळा झालेला आहे. अजिबात चिकट असा एकमेकांना चिकटलेला नाही आहे. असा राईस मी जसं सांगितलं आहे तसं बनवा, एकदम परफेक्ट राईस होईल तुमचा. आणि कारण ही बिर्याणी जी आहे आपण पनीरची बनवतो आहे त्यामुळे आपल्याला याला जास्त दम द्यायचा नाही. त्यामुळे आपण 80% 80 to 90% शिजून घ्यायचा आहे राईस. तर आता राईसचा मी अर्धा थर लावलेला आहे. त्यानंतर आता ही जी उरलेली भाजी आहे ती आपण सर्व यावर राईसवरती घालून घेणार आहोत. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर पनीरची सर्व भाजी आहे मी व्यवस्थित कढईमधली काढून घेतलेली आहे आणि आपण ही राईसवरती घालतो आहे. या पद्धतीने तुम्ही पनीर बिर्याणी बनवून बघा. अगदी बाहेरून कधीच आणणार नाही, घरीच बनवाल. घरचे फरमाईश करतील सतत बनवण्यासाठी, एवढी चविष्ट लागते. तर आता पूर्ण व्यवस्थित भाजीची लेअर आपण लावून घेतलेली आहे. आता यावरती परत आपल्याला थोडीशी कोथिंबीर, थोडंसं पुदिना हे सर्व घालून घ्यायचं आहे थोडं थोडं. तर पुदिना नक्की घाला, पुदिना बिर्याणीमध्ये खूप छान लागतो. तर पुदिन्याची पानंही मी बारीक चिरून थोडी घेतलेली आहेत. आता परत वरून थोडंसं पुदिना घातल्यानंतर आपण घालणार आहोत कांदा. आता तुम्हाला हा कांदा फ्राय केलेला आवडत नसेल तर नाही घातला तरी चालेल. तर थोडासा जास्त मी घालते, मला आवडतो कांदा हा बारीक फ्राय केलेला ब्राऊन कांदा. आता यामध्ये आपण घालणार आहोत घी जरूर घाला. घीमध्ये बनवलेली बिर्याणी खूप छान लागते. तर एक मोठा चमचा भरून मी घी घातलेला आहे, पूर्ण व्यवस्थित घी वरून घातलेला आहे. आणि जशी रेस्टॉरंटसारखा टेस्ट येण्यासाठी आपण इथे घालतो आहे इसेन्स. तर इथे मी रोज इसेन्स घेतलेला आहे. थोडंसं अर्धा ते पाव चमचा एवढं इसेन्स मी थोडं बूंदवर आपण थोडं असं टाकून घेणार आहोत. अगदी तुम्ही रेस्टॉरंटसारख्या बिर्याणीचा टेस्ट येणार नसेल तर मग केवडा इसेन्स घालू शकता किंवा वरून आता मी काजू लावते. केवडा इसेन्स नाही तर मग थोडंसं केशर आहे दुधामध्ये भिजून तेही घालू शकता. पण इसेन्स घालून नक्की बघा, खूप छान स्वाद येतो. आता उरलेला जो राईस आहे तोही आपण घालून घेणार आहोत. पूर्ण मस्त असं लेअरिंग द्यायची आहे. पूर्ण राईस मी घेतलेला आहे घालून यावरती. कढई आपण आता ही कढई पातळ आहे त्यामुळे देण्यासाठी बिर्याणीला दम देण्यासाठी काय करावं तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. असं जाडबुडाचीच कढई पाहिजे असं काही नाही आहे. तर मी तुम्हाला पुढे सांगणार आहे काय करायचं आहे. आता वरून आपण कांदा लावून घेतलेला आहे. त्यानंतर मी काजूचे फ्राय केलेले जे काजू आहे त्या थोड्या लावते, दिसायलाच आणि चवीला अप्रतिम असतात. तर काजूही आपले लावून झाल्यानंतर आपण इथे परत आता कोथिंबीर आणि पुदिना वरून घालून घेणार आहोत. बघा मस्त असं दिसायला जेवढं सुंदर आहे ना तेवढंच चवीला अप्रतिम. आता आपण एक चमचा मोठा भरून परत घी घालून घेणार आहोत. थोडं वरून व्यवस्थित घी घालायचं आहे. तर घी जरूर घाला. बिर्याणीमध्ये जेवढं घी घालाल तेवढी बिर्याणी तुमची चविष्ट होणार आहे. आता परत थोडं इसेन्स मी वरून अजून घालते आहे. टोटल आपण 1 चमचा इसेन्स घातलेला आहे. पहिला अर्धा चमचा आणि आता अर्धा चमचा. आणि जे आपण मगाशी भाजीमधलं थोडंसं वरचं जे तेल काढून घेतलं होतं ते घालते मी पूर्ण वरती असं. त्यामुळे ना मस्त असं कलरही येतो आणि दिसायलाही खूप सुंदर दिसते बिर्याणी. याऐवजी तुम्ही मग
केशर दुधामध्ये भिजवलेला घालू शकता. आता आपण याला दम देण्यासाठी बिर्याणीला मी इथे फॉईल पेपर लावते आहे, कारण जी वाफ असते ती बाहेर गेली नाही पाहिजे. तर आपण काही लोक जे आहेत ते गव्हाचं पीठ लावून ते गव्हाचं पीठ बनवून पूर्ण झाकणाला असं लावतात. पण एवढं करण्यापेक्षा आपण इथे बटर फॉईल पेपर लावायचं, कारण हे बघा वरती होल आहे, त्यातून हवा जाऊ शकते. आता आपलं पॅन जे आहे पातळ आहे, त्यामुळे मी तवा ठेवला आणि त्यावरती हे पॅन ठेवून आपण फक्त 10 मिनटं याला दम देऊन घेणार, ते एकदम लो फ्लेमवरती. तर 10 मिनटं झालेली आहेत. आपण बिर्याणी चेक करूया. मस्त अशी दम बिर्याणी, आपली पनीर बिर्याणी तयार झालेली आहे. बघा किती सुंदर दिसते आणि चवीला तेवढीच अप्रतिम झालेली आहे. अगदी दाना दाना मोकळा तुम्हाला दिसत असेल. किती छान अशी लेअरिंग पण आलेली आहे. भाजी एकदम, राईस पण एकदम व्हाईट असं झालेलं आहे. तर ही बिर्याणीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तर आपण आता प्लेटमध्ये काढून घेऊया. गरम गरम बिर्याणी मिक्स करू नका, साईडने थोडं थोडं काढत घ्या, कारण लेअर जे येतात ना त्यामुळेच बिर्याणी दिसायला खूप सुंदर दिसते. तर मस्त अशी गरम गरम चमचमीत टेस्टी पनीर बिर्याणीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि रेसिपी आवडली असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही जरूर शेअर करा, म्हणजे त्यांनाही या छान छान रेसिपीचा आनंद घेता येईल. तर बघू शकता किती छान अशा लेअर आलेल्या आहेत आपल्या बिर्याणीला. तर झटपट बनवा आणि आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा गरमागरम पनीर बिर्याणी. तुम्हाला बिर्याणी कशाबरोबर खायला आवडते तेही मला सांगा.